हॅलो फ्रेंड्स, प्रिव्हियसली आपण बघितलं की टाइप्स ऑफ रबर आपण त्याचं इंट्रोडक्शन बघितलं होतं. मग टाइप्स ऑफ रबर मध्ये दोन टाइप पडतात, नॅचरल रबर अँड सिंथेटिक रबर. द नॅचरल रबर इज ऑब्टेन फ्रॉम नॅचरल सोर्सेस अँड सिंथेटिक रबर इज मेड सिंथेटिकली और विच इज कॉल्ड एज मॅन मेड रबर. दीज आर एक्झाम्पल्स ऑफ पॉलिमर. हे सगळे काय आपण रबर बघू, प्लास्टिक्स बघू, रेझिन्स बघू, हे सर्व कशामध्ये येत आहे की पॉलिमर मध्ये. पॉलिमर मीन्स काय, कशापासून फॉर्म झालेले असतात ते मोनोमरचे जे युनिट्स असतात, इन्क्रीजिंग युनिट्स, त्याला काय म्हटलं जातं, पॉलिमर हे म्हटलं जातं. सो लेट स्टार्ट आवर टॉपिक, टुडेज टॉपिक, नॅचरल रबर अँड सिंथेटिक रबर. सो फर्स्ट वी आर गोइंग टू स्टडी आवर फर्स्ट topic, which is nothing but natural rubber. See the natural rubber. Natural rubber also called as India rubber because it is mostly found in India, and the plant from cocoa as initially produced consists of polymer of the organic compounds isoprene. जो isoprene जो ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे त्यापासून काय होतंय, नॅचरल रबर हे फॉर्म होतंय. मीन्स जो रबर जो आपण नॅचरली ऑप्टिंग जे रबर जे असतं त्यामध्ये आयसोप्रीन हे ऑर्गॅनिक कंपाऊंड प्रेझेंट असतं आणि त्या कंपाऊंड पासूनच काय केलं जातं, रबर हे मॅन्युफॅक्चर केलं जातं, एक्स्ट्रॅक्ट केले जातात. एक प्रकारचा लॅटेक्स टाईप जे प्लांटचे बार्क जी असते त्या बार्क वरती कट केल्यानंतर, स्लांटिंग कट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं जे लॅटेक्स बाहेर पडतं, व्हाईट मिल्की स्ट्रक्चर टाईप. मग त्या लॅटेक्स पासून काय केलं जातं, रबर हे फॉर्म केलं जातं. मग ते रबर जे असतं त्यामध्ये मोस्टली ऑर्गॅनिक कंपाऊंड कुठलं असतं की आयसोप्रीन. एक्झाम मध्ये मी या पॉइंटवर यासाठी जोर देतोय की एक्झाम मध्ये तुम्हाला यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. विथ द मायनर इम्प्युरिटीज ऑफ अदर ऑर्गॅनिक कंपाऊंड प्लस वॉटर, मीन्स ते जे लॅटेक्स जे असतं त्यामध्ये अदर ऑर्गॅनिक इम्प्युरिटीज पण असतात, त्यामध्ये वॉटर पण कंटेन असतं. फॉर्म्स ऑफ पॉलीआयसोप्रीन that are used as a natural rubber are classified as elastomers. बघा, हा जो शब्द इलास्टोमर्स हा लक्षात घ्या, यावरती पण तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. नॅचरल रबर्स आर ऑल्सो कॉल्ड ॲज इलास्टोमर्स. या वर्डला हायलाइट करा. जे वर्ड हायलाइट केलेले ते तुम्हाला एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी ते हायलाइट केलेले. करंटली रबर इज हार्वेस्टेड मेनली इन द फॉर्म ऑफ लॅटेक्स फ्रॉम द सर्टन ट्रीज. द लॅटेक्स is sticky, milky, colloid, drawn off by making incisions into the bark and collecting the fluid in the vessels in a process called as tapping. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे जी ट्रीज असतात त्यावरती काय केला जातो, स्लांटिंग कट केला जातो. जी बार्क असते त्यावरती कट केला जातो आणि त्या कट मधनं जे लॅटेक्स बाहेर येतं, एक प्रकारचं मिल्की फ्लुइड, त्याला आपण काय आपल्या गावरान भाषेमध्ये त्याला एक प्रकारचं चिका टाइप जो सबस्टन्स बाहेर येतो. आपण सपोज जर बरेचसे प्लांट आपल्याकडे जे असतात ते आपण कट केल्यानंतर त्यातनं व्हाईट मिल्की लॅटेक्स हे बाहेर यायला सुरुवात होतं. मग अशाच प्रकारे जे काही प्लांट असतात, जे रबर प्लांट असतात, त्यावरती काय केलं जातं, त्या प्लांटला स्लांटिंग कट केलं जातं. ते कट केल्यानंतर त्यातनं लॅटेक्स बाहेर येत असतं, व्हाईट मिल्की फ्लुइड त्यातनं बाहेर यायला सुरुवात होते. मग ते फ्लुइड काय केलं जातं, कलेक्ट केलं जातं आणि ते नंतर काय केलं जातं, रिफायनिंग केली जाते. त्याच्यावरती प्रोसेस करून काय केलं जातं, त्यापासून नॅचरल रबर हे ऑब्टेन केलं जातं. द लॅटेक्स इज देन रिफाइंड इनटू रबर रेडी फॉर कमर्शियल प्रोसेसिंग. नॅचरल रबर is used extensively in many application and product either alone or in a combination of other. मीन्स जे लॅटेक्स रबर जे नॅचरली ऑकरिंग जे रबर आपण फॉर्म केलेले आहे, बार्क पासून आपण एक्स्ट्रॅक्ट केलंय, ते कलेक्ट केलंय, त्यावरती प्रोसेसिंग करून काय केलंय, त्यापासून नॅचरल रबर हे फॉर्म केलंय. मग त्या नॅचरल रबर सोबतच काय केलं जातं, अदर जे केमिकल कंपाऊंड्स आहेत त्या बरोबर त्याचं कॉम्बिनेशन करून काय केलं जातं, अदर मटेरियल त्यापासून काय केलं जातं, प्रिपेअर केलं जातं. In most of its useful form, it has a large strength ratio and high resistance and it is extremely waterproof. मग बघा, जे नॅचरली ऑकरिंग जे रबर जे असतं त्याच्या ज्या प्रॉपर्टी दिलाय, इट हॅव्हिंग लार्ज स्ट्रेच अँड हाय रिलायन्सेस अँड एक्स्ट्रीमली वॉटरप्रूफ. मग ते काय असतं, एक प्रकारचं वॉटरप्रूफ पण ते असतं. मग आपण त्याचे वन बाय वन हे सर्व झालं इंट्रोडक्शन ऑफ नॅचरल रबर. नॅचरल रबर कशा प्रकारे फॉर्म होतं, कशा प्रकारे ते एक्स्ट्रॅक्ट केलं जातं ते आपण बघितलं. बघा, रॉ मटेरियल फ्रॉम रबर ट्री. रबर ट्रीचं नाव काय, हिव्या ब्रॅसिलिनस. इट इज टॅप
every second day of its sap known as latex. बघा हे रबर ट्री आहे, रबर ट्री वरती काय केलाय स्लांटिंग कट दिलेला आहे इथं, या कट मधनं बघा एक लॅटेक्स बाहेर येतोय, मग ते लॅटेक्स काय केलं जातं एका कंटेनर मध्ये कलेक्ट केलं जातं. Latex is collected and acetic acid is added to it so as to precipitate out the rubber which then hardens and coagulates. बघा हे काय केलं जातं कलेक्ट केलं जातं आणि त्यामध्ये काय ऍड केलं जातं ऍसिटिक ऍसिड ऍड केलं जातं. बघा एक्झाम मध्ये तुम्हाला हा पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, which of the following chemical has been added in the latex in the preparation of natural rubber. मग त्यावेळेस तुम्हाला ते केमिकल माहित पाहिजे, which is nothing but acetic acid. After that, after being washed and dried, rubber is cured in special smoke houses to protect it against microbial attack. म्हणजे लॅटेक्स कलेक्ट केलेलं आहे, मग ते काय केलं जातं सपोज ते कंटेनर फिल झालंय पूर्ण, मग ते जे कंटेनर आहे ते काय केलं जातं स्मोक हाऊसेस मध्ये पुट आउट केलं जातं. कशासाठी की जे मायक्रोबियल आता हे काय नॅचरली ऑकरिंग आहे, एक प्रकारचं त्यामध्ये ऑर्गॅनिक कंपाऊंड सर्व प्रेझेंट आहे. मग काय ऑर्गॅनिक कंपाऊंड काय होता हळूहळू डिकम्पोज होता बाय युजिंग मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी नी काय होतं ते डिकम्पोज व्हायला सुरुवात होता किंवा खराब होण्यास सुरुवात होते, जास्त वेळ टिकत नाही. मग अशा वेळेस काय केलं जातं त्यांना स्पेशल स्मोक हाऊसेस मध्ये टाकलं जातं किंवा ठेवलं जातं टू प्रोटेक्ट इट अगेन्स्ट मायक्रोबियल अटॅक. मायक्रोबियल अटॅक पासून वाचवण्यासाठी जे आपण लॅटेक्स एक्स्ट्रॅक्ट केले ते व्यवस्थित ठेवण्यासाठी कशा स्मोक हाऊसेस मध्ये त्याला काय केलं जातं ठेवलं जातं. प्युअर द रबर हायर द ग्रेड, जेवढे जास्त रबर नॅचरली ऑकरिंग असेल किंवा प्युअर असेल आफ्टर प्रोसेसिंग ते काय असतं हायर ग्रेड असतं. इट इज रेडी फॉर डिलिव्हरी टू द रबर कंपनीज वर्ल्ड वाईड. म्हणजे रबर कंपनीज असतात त्यासाठी ते डिलिव्हरीसाठी काय केलं जातं पाठवलं जातं किंवा सेंड केलं जातं. मग कुठल्या रबर कंपनी असू शकता यावर आपण थिंकिंग केली तर बघा आता कोविड-19 पॅन्डेमिक चालू आहे, यामध्ये मोस्ट ऑफ डॉक्टर्स काय करताय ग्लोव्ज यूज करताय. मग ते ग्लोव्ज जे असतात ते कशापासून मॅन्युफॅक्चर केले जातात रबर पासून, डिफरंट टाइप्स ऑफ रबर पासून काय केले जातात ते मॅन्युफॅक्चर केले जातात. तुम्ही जर बघितलं असं सिंपल ग्लोव्ज असतात किंवा काही हाय लॅबोरेटरी ग्लोव्ज असतात किंवा ज्यावेळेस पेस्टिसाइड आपण फार्मिंग मध्ये यूज करतो ते ज्यावेळेस आपण मिक्स करत असतो त्यावेळेस त्या रबरची क्वालिटी काय असते स्ट्रॉंग असते. मीन्स डिफरंट टाइपचे रबर आपल्याला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे रबर आपल्याला अजून कुठे बघायला मिळतात की टायर इंडस्ट्री. आता आपण बाईक बघतो कार्स बघतो, सुरुवातीला काय होता की ट्यूबच्या बाईक किंवा कार्स यायच्या जे टायर्स होते त्यामध्ये ट्यूब असायचे, आता काय येत आहे ट्यूबलेसचे टायर्स येत आहे. मग त्या टायर्स मध्ये काय असतं रबर असतं, मग ते रबरच्या क्वालिटीनुसार ते जे त्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स असतात किंवा रबरचे जे कंपोजिशन असतात त्यापासून ते काय फॉर्म केलेलं असतं. मीन्स ते जे ऑल जे टायर वगैरे जे आपण बघतो किंवा ग्लोव्ज वगैरे बघतो ते कशापासून सिंथेटिक रबर मध्ये येतात. मग त्यामध्ये अशा प्रकारचे जे रबर्स असतात ते काय केलं जातं रबर प्लांट पासून एक्स्ट्रॅक्ट केले जातात किंवा मॅनमेड किंवा सिंथेटिकली प्रिपेअर्ड हे असतात. मग त्या थ्रू आपण बघतो डे टू डे लाईफ मध्ये पण आपण रबर हे यूज करत असतो. देन नेक्स्ट बघू नॅचरल रबर पॉलिमर ऑफ आयसोप्रीन. आयसोप्रीनचं नाव बघा काय आहे 2-methyl-1,3-butadiene. बघा 1 2 3 4 2 सेकंड पोझिशनला मिथिल आहे, 1 and 3 पोझिशनला डबल बॉन्ड आहे 2-methyl-1,3-butadiene. ब्युटेन मॉलिक्युल आहे 4 कार्बन ॲटम आहे त्यामुळे त्याला काय ब्युटाडाईन हे म्हणण्यात येते 2-methyl-1,3-butadiene. इट हॅव्हिंग लो टेन्साइल स्ट्रेंथ इलास्टिसिटी ओव्हर नॅरो रेंज ऑफ टेम्परेचर. बघा जे नॅचरल रबर जे असतं त्याला इलास्टिसिटी पण असते वाईड रेंज ऑफ टेम्परेचर पर्यंत. बघा रबर काय असतं रबरला काय केलं डिस्ट्रक्टिव्ह डिस्टिलेशन मीन्स ते काय केलं डिस्ट्रक्ट केलं, त्यापासून आपल्याला काय मिळतं आयसोप्रीन. दिस इज नथिंग बट आयसोप्रीन युनिट, यालाच काय म्हटलं जातं आयसोप्रीन हे म्हटलं जातं. 2-methyl-1,3-butadiene हे जे वर्ड्स आहे हे लक्षात घ्यायचे, यावरती तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन हा विचारला जाऊ शकतो किंवा यावरती तुम्हाला एमसीक्यू हा विचारला जाऊ शकतो, त्यावेळी तुम्हाला ते लक्षात ठेवायचं. मग रबरचं डिस्ट्रक्टिव्ह डिस्टिलेशन केल्यावर काय मिळतं आपल्याला आयसोप्रीन मिळते आणि डायपेंटीन, हे दोन्ही पण कंपोनंट लक्षात ठेवायचे की तुम्हाला यावरती पण एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. नुसतं आयसोप्रीनच नाही मिळत आपल्याला तर डायपेंटीन पण हे मिळतं ज्यावेळेस आपण त्याचं डिस्ट्रक्टिव्ह डिस्टिलेशन करतो त्यावेळेस अशा प्रकारे दोन कंपोनंट आपल्याला तिथे मिळतात. रबर इंडिकेट्स नंबर ऑफ आयसोप्रीन युनिट्स. मॉलिक्युलर वेट ऑफ रबर इज व्हेरी हाय अबाउट 3 लाख. त्याचं जे मॉलिक्युलर वेट आहे ते किती 3 लाख पर्यंत
हे असू शकतं किंवा असतं. मग ही जे मॉलिक्युलर वेट आहे हे टोटल रबरचं कशावरनं काय कॅल्क्युलेट केलं जातं, त्यामध्ये प्रेझेंट असणाऱ्या आयसोप्रीन जे युनिट आहे त्यावरनं ते काय केले जातं, काय केले जातं, यूज केले जातात किंवा फाइंड आउट हे केले जातात. देन आपण नेक्स्ट बघू स्ट्रक्चर ऑफ रबर. बघा, रबर विच इज कंपोज ऑफ ऑल सिस लिंक आयसोप्रीन युनिट्स forms an amorphous structure that is highly elastic. बघा, पॉइंट लक्षात घ्या. रबर विच इज कंपोज ऑफ ऑल सिस लिंक आयसोप्रीन युनिट्स. बघा, सिस मीन्स काय, दोन्ही पण CH2 ग्रुप काय सेम साइडला आहे आणि दोन्ही जर CH2 ग्रुप जर अपोजिट साइडला असेल तर त्याला काय म्हटलं जातं, ट्रान्स म्हटलं जातं. आता इथे काय सांगितलंय, ऑल सिस लिंक आयसोप्रीन युनिट्स मीन्स काय, दोन्ही CH2 ग्रुप काय सिस पोझिशनला आहे. बघा, सिस 1,4 पॉली आयसोप्रोपिन. बघा, इथे जर स्ट्रक्चर बघितलं रबरचं, CH2 ग्रुप काय दोन्ही पण सिस पोझिशनला, इथे पण बघितलं दोन्ही सिस पोझिशनला, इथे पण जर बघितलं दोन्ही सिस पोझिशनला, इथे पण सिस पोझिशनला. मीन्स ऑल सिस लिंक आयसोप्रीन युनिट्स फॉर्म अन अमॉर्फस स्ट्रक्चर दॅट इज हायली इलॅस्टिक. मग हे जे सिस जे स्ट्रक्चर असतं ते काय असतं, हायली इलॅस्टिक असतं किंवा त्याला अमॉर्फस स्ट्रक्चर हे म्हटलं जातं. ऑन द अदर हँड, ग्युटापर्चा विच इज अ पॉली आयसोप्रीन कंपाऊंड made up of all translink isoprene unit forms a linear strand which can interact into crystalline arrays that have plastic properties but are not elastic. बघा, जे सिस असतं ते काय असतं, रबर असतं आणि ज्यामध्ये ट्रान्स ओरिएंटेशन असतं. बघा, CH2 ग्रुप दोन्ही काय अपोजिट डायरेक्शनला. इथे जर बघितलं हा CH2 ग्रुप आणि हा CH2 ग्रुप अपोजिट डायरेक्शनला आहे, हा CH2 हा CH2. त्यानंतर इथे पण बघा, CH2 जे ओरिएंटेशन आहे ते काय ट्रान्स आहे, ट्रान्स 1,4 पॉली आयसोप्रीन. हे जे असतं ते कशामध्ये असतं, ग्युटापर्चा. हा एक रबरचा टाइप आहे, फक्त ओरिएंटेशन काय स्टेरिओकेमिस्ट्री चेंज झाली, एकामध्ये सिस आहे एकामध्ये ट्रान्स आहे, त्यावरनं काय त्यांचे ओरिएंटेशन हे चेंज होतंय आणि ते डिफरंट बिहेवियर तिथे शो करतात. बघा, सिस 1,4 पॉली आयसोप्रीन असतं ते कशामध्ये, रबर मध्ये असतं. रबर फॉर्म्स अँड अमॉर्फस स्ट्रक्चर. बघा, अमॉर्फस स्ट्रक्चर कशा प्रकारे असतं, ज्यावेळेस सिस फॉर्म असेल त्यावेळेस अमॉर्फस स्ट्रक्चर शो करतं आणि ज्यावेळेस ट्रान्स असेल त्यावेळेस ग्युटापर्चा फॉर्म क्रिस्टलाइन आहे. बघा, एक प्रकारचं क्रिस्टलाइन तिथे स्ट्रक्चर हे फॉर्म होत आहे. मीन्स दोन्ही पण जे रबर आहे किंवा रबरचे जे आयसोमर आहे त्यामध्ये बघा फक्त काय ओरिएंटेशन चेंज झालंय, डबल बॉन्ड वरती जे CH2 ग्रुप आहे त्यांचं ओरिएंटेशन चेंज झालंय, त्यानुसार काय होतंय, स्ट्रक्चर पण चेंज होत आहे. मीन्स बघा, जे रबर असतं ते काय अमॉर्फस स्ट्रक्चर शो करतं आणि ग्युटापर्चा रबरचा टाइप आहे ते काय करतं, क्रिस्टलाइन आरे तिथे शो हे करत असतात. बघा, अशा प्रकारे तुम्हाला यावरती पण एक्झाम मध्ये MCQ विचारला जाऊ शकतो की सिस लिंक आयसोप्रीन युनिट शोज विच ऑफ द फॉलोइंग स्ट्रक्चर. मग अमॉर्फस आहे की क्रिस्टलाइन आहे ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पॉइंट व्यवस्थित समजून घेत चला. देन बघा, ड्रॉबॅक्स ऑफ नॅचरल रबर. मग आता जे नॅचरली ऑकरिंग कंपाऊंड आहे त्याचे पण काय असतात, ड्रॉबॅक्स हे असतात. बघा, इट्स प्लास्टिसिटी इज ग्रेटर दॅन इलेस्टिसिटी, इट कांट सस्टेन स्ट्रेस. बघा, नॅचरल ऑकरिंग जे रबर आहे ते काय जास्त वेळपर्यंत स्ट्रेस सहन करू शकत नाही, ते इझिली काय होतंय, ब्रेक होतंय. दस वेन स्ट्रेस टू ग्रेट एक्सटेंट इट अंडरगो डिफॉर्मेशन परमनंटली. म्हणजे नॅचरली ऑकरिंग जे रबर असतं त्याच्यावरती जर प्रमाणाच्या बाहेर जर आपण स्ट्रेस अप्लाय केला तर काय होतं, त्याचं डिफॉर्मेशन म्हणजे काय होतं, ते ब्रेक होतंय आणि ते ब्रेक झाल्यानंतर काय ते परमनंटली ब्रेक होऊन जातंय, ते पुन्हा रिगेन त्याची ओरिजिनल पोझिशन रिगेन करत नाही. इट हॅज लार्ज वॉटर ऍब्झॉर्प्शन टेंडन्सी विच मेक इट वीक. मग काय, जे नॅचरली ऑकरिंग आहे मग ते काय वॉटरमध्ये ज्यावेळी डीप केलं जातं ते काय किंवा ऍटमॉस्फेरिक जे वॉटर आहे ते काय करतं, इझिली ऍब्झॉर्ब करतं आणि ते ऍब्झॉर्ब केल्यामुळे काय होतंय, ते काय होतंय, वीक होऊन जातंय रबर आणि ते इझिली ब्रेक होतंय. Limitations of natural rubber, it softens at high temperature and becomes brittle at low temperature. जर त्याला टेम्परेचर जर जास्त दिलं तर ते काय होऊन जातंय, सॉफ्ट होऊन जातंय किंवा एक प्रकारच्या पातळ पदार्थामध्ये त्याचं कन्वर्जन होतंय. अँड बिकम ब्रिटल ॲट लो टेम्परेचर. जर त्याचं टेम्परेचर आपण जर कमी करून टाकलं त्या रबरचं तर ते काय होऊन जातं, ब्रिटल होऊन जातंय. मीन्स एक प्रकारचं क्रिस्टल मध्ये फॉर्म होतंय आणि ते इझिली ब्रेक होतंय. Natural rubber is attacked by acids, oxidizing agent, non-polar solvent and oxidized by air. बघा, ही सर्व काय लिमिटेशन्स आहे. Natural rubber is attacked by acids, oxidizing agent, non-polar solvents and oxidized by air. To overcome this limitation, rubber is vulcanized. मग ही सर्व लिमिटेशन्स अवॉइड करण्यासाठी काय केलं जातं, रबर हे
व्हॉल्कनाइज केलं जातं. हा नेक्स्ट पॉइंट आहे व्हॉल्कनायझेशन ऑफ रबर. यावरती पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तो आपण ज्यावेळेस तो पॉइंट येईल त्यावेळेस डिटेल मध्ये बघणार आहोत. देन नेक्स्ट आता नॅचरल रबर बघितलं. देन सिंथेटिक रबर आपण बघू. Synthetic rubber is variably a polymer is any type of artificial elastomer mainly synthesized from petroleum byproducts. लक्षात घ्या कशापासून ते सिंथेसाइज केलं जातं. पेट्रोलियम बाय प्रोडक्ट पासून ते सिंथेटिक रबर प्रिपेअर केलं जातं. An elastomer is a material with the mechanical or material property that it undergo much more elastic deformation. यामध्ये काय असतं, मोर इलास्टिक डिफॉर्मेशन असतं under stress than most materials and still return to its previous size without permanent deformation. त्यावरती जर आपण स्ट्रेच केलं, जास्त वेळ स्ट्रेच किंवा त्यावरती जास्त वेळ स्ट्रेस अप्लाय केला तर ते काय होतंय, पुन्हा त्याच्या ओरिजिनल पोझिशनला काय येतंय, रिगेन होते, पुन्हा त्याच्या ओरिजिनल पोझिशनला ते येतंय. अबाउट 50 बिलियन किलोग्राम ऑफ रबर आर प्रोड्यूस एन्युअली. बघा 50 बिलियन किलोग्राम ऑफ रबर आर प्रोड्यूस एन्युअली मीन्स बघा किती मोठ्या अमाउंट मध्ये रबर हे प्रिपेअर केलं जातं. अँड ऑफ दॅट अमाउंट 2/3 ऑफ इज सिंथेटिक. ग्लोबल रेव्हेन्यू जनरेटेड विथ द सिंथेटिक रबर आर लाइकली टू राइज अप टू अप्रॉक्सिमेटली $56 बिलियन इन 2020. 2020 मध्ये किती $56 बिलियन त्यापासून इन्कम झालेला आहे सिंथेटिक रबर पासून. देन सिंथेटिक रबर like natural rubber has uses in automotive industry for tires, door and window profile, hoses, belts, matting, flooring and dampers. Anti vibration mounts जे डॅम्प्स असतात त्यामध्ये अँटी व्हायब्रेशन माउंट्स जे फिट केले जातात त्यासाठी काय केलं जातं, रबरचे यूज केले जातात. बघा सिंथेटिक रबर किती ठिकाणी यूज केला जातो. ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमध्ये, टायर्स मध्ये, डोर विंडोच्या प्रोफाइल्स मध्ये, त्यानंतर हाऊसेस, बेल्स, मॅटिंग, मॅट्स जे असतात त्या प्रिपेअर करण्यासाठी यूज केले जातात. त्यानंतर फ्लोरिंग मध्ये आणि डॅम्पर्स मध्ये पण काय केले जातात, सिंथेटिक रबर हे यूज केले जातात. बघा सिंथेटिक रबर किती लार्ज अमाउंट मध्ये यूज केले जातात. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट बघू, ऍप्लिकेशन. बघा सिंथेटिक रबर युजेस कार टायर्स मध्ये यूज केलं जातं. फ्लेक्झिबल रबर टॉयज जे असतात त्यामध्ये पण ते यूज केलं जातं. त्यानंतर डिफरंट पेंट्स जे असतात त्या पेंट्स मध्ये पण काय केले जातं, आता रबरचे यूज केले जातात. त्यानंतर शूजचे जे सोल असतात त्यामध्ये पण काय केलं जातं, रबरचे यूज केलं जातं. त्यानंतर रबर ग्लोव्ज मध्ये पण यूज केले जातात. त्यानंतर ट्यूब अँड होसेस ज्या पाण्याच्या नळ्या वगैरे असतात त्यामध्ये पण काय केले जातात, किंवा फायर ब्रिगेडच्या ज्या गाड्या असतात त्यामध्ये फायर पाइपिंग मध्ये पण काय केलं जातं, रबरचे सिंथेटिक रबर हे यूज केले जातात. अशा प्रकारे हे काय सिंथेटिक रबरचे ऍप्लिकेशन्स. त्यानंतर बघा यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. दिस इज नथिंग बट सिंथेटिक रबर. स्टायरीन ब्युटाडाइन रबर SBR. तुम्हाला यावरती पण लॉंग फॉर्म विचारला जाऊ शकतो. बघा स्टायरीन ब्युटाडाइन रबर यावरती मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट आहे, हा लक्षात घ्यायचा आहे प्रॉपरली. Styrene butadiene rubber is most widely used elastomer in the word SBR. SBR stands for styrene butadiene rubber. It is used for both tire and non-tire applications. Styrene butadiene rubber known as BUNE-S. बघा यालाच काय म्हटलं जातं, BUNE-S पण म्हटलं जातं. BUNE-S आणि BUNE-R अशा प्रकारे दोन टाइप असतात. तर जे स्टायरीन SBR जे रबर जे असतं त्याला काय म्हटलं जातं, BUNE-S हे म्हटलं जातं. हायलाइट करा किंवा हा पॉइंट लक्षात घ्या की SBR also known as BUNE-S was first prepared by LG Fabric Industries in Germany. There has been significant development in the process technology of styrene butadiene rubber manufacture. Amongst the various processes, emulsion polymerization of SBR is most commonly used. The cold process of emulsion polymerization process has been replaced the hot polymerization process. In India, first SBR manufacture was started by synthetic and chemicals barely in 1963. India मध्ये 1963 मध्ये त्याचं मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट केलं. However, the unit has been closed presently. ते काय क्लोज केलेले आहे. Although butadiene is recovered from crackers plant and it can be also made from ethanol root. Styrene is made from ethyl benzene by alkylation of benzene
with ethylene which can also recover from the FCC gases. FCC gases पासून पण काय केलं जातं ते रिकवर केलं जातं. यावरती तुम्हाला क्वेश्चन हाच विचारला जाऊ शकतो की SBR also known as BUNE. यस, ते कुठे त्याची स्टार्टिंग कुठे झाली? जर्मनी मध्ये झाली. ते आपण डिटेल मध्ये बघू. प्रोडक्शन ऑफ टेक्नॉलॉजी. मग हे जे SBR जे आहे स्टायरेन ब्युटाडाइन रबर याची प्रोडक्शन टेक्नॉलॉजी, दोन टेक्नॉलॉजी, हॉट इमल्शन पॉलिमरायझेशन आणि कोल्ड इमल्शन पॉलिमरायझेशन, ते आपण बघणार आहोत की कशा प्रकारे ते मॅन्युफॅक्चर हे केलं जातं, प्रोडक्शन त्याचं केलं जातं. बघा हॉट इमल्शन पॉलिमरायझेशन मध्ये बघा काय होतं. हॉट इमल्शन पॉलिमरायझेशन is the original SBR process. The major characteristics of this process is that these grades have the exceptional processing characteristics in terms of low mill shrinkage, good dimensional stability and good extrusion characteristics. बघा SBR चे जे characteristics आहे त्यामध्ये काय येतं की it having good dimensional stability and good extrusion characteristics. However, high level of micro gels are also produced, so there is a trend towards using the cold emulsion grades in many applications. However, they are still used in applications such as adhesives and flow modifiers for the other elastomers where good flow properties are required. मग हॉट इमल्शन पॉलिमरायझेशन मध्ये काय केलं जातं की त्याची प्रोसेस यूज करून काय केलं जातं, it that grades have exceptional processing characteristics in terms of low mill shrinkage. मी लो मिल श्रिंकेज थ्रू काय केलं जातं ते प्रोसेसिंग केली जाते. then it having good dimensional stability and good extraction characteristics. then it also have high levels of microgels. मग यापासून काय केलं जातं, मायक्रोजेल्स पण काय केलं जातं, प्रिपेअर केले जातात किंवा जे फॉर्म होतात ते एक्स्ट्रॅक्ट केले जातात. अशा प्रकारे हॉट इमल्शन पॉलिमरायझेशन ही प्रोसेस यूज केली जाते. त्यानंतर बघा cold emulsion polymerization. Cold emulsion polymerization produce SBR grades with superior mechanical properties, especially tensile strength and abrasion resistance compared to the grades produced by the hot emulsion polymerization. मग जी कोल्ड इमल्शन पॉलिमरायझेशन प्रोसेस आहे त्या थ्रू काय होतं की हाय क्वालिटीचं रबर तिथे मॅन्युफॅक्चर होतं आणि त्या रबरची जी क्वालिटी असते ती फाईन असते किंवा व्हेरी फाईन असते. तर त्यामध्ये त्याचं जो मेकॅनिकल प्रॉपर्टी असते त्या स्ट्रॉंग असतात. त्याची जी टेन्साइल स्ट्रेंथ असते ती पण काय असते, स्ट्रॉंग असते आणि त्याची रेजिस्टन्स पॉवर पण काय असते, स्ट्रॉंग असते. मग त्यासाठी काय केलं जातं, कोल्ड इमल्शन पॉलिमरायझेशन SBR मध्ये यूज केले जातं. दिस प्रोसेस हॅड लार्जली रिप्लेस द हॉट इमल्शन पॉलिमरायझेशन प्रोसेस फॉर प्रोडक्शन ऑफ ESBR ग्रेड. यालाच काय म्हटलं जातं, SBR ला BUNE रबर हे म्हटलं जातं. लक्षात घ्यायचं आहे पॉइंट की कोल्ड इमल्शन पॉलिमरायझेशन यूज इन SBR प्रोडक्शन. देन नेक्स्ट पॉइंट बघू, निओप्रीन is description and property. Neoprene is a synthetic rubber. It's produced by polymerization of chloroprene. लक्षात घ्या निओप्रीन जे सिंथेटिक रबर आहे ते कशापासून मॅन्युफॅक्चर केलं जातं, प्रोड्यूस्ड बाय पॉलिमरायझेशन ऑफ क्लोरोप्रीन. It has a good chemical stability, flexible over a wide temperature range. It is colorless. It resistant to sun, climate and ozone deterioration. बघा निओप्रीन जे असतं ते मोस्टली कशामध्ये, रेनकोट्स वगैरे आपण जे बघतो त्यामध्ये काय केलं जातं, यूज केलं जातं किंवा टायर्स मध्ये पण काय केलं जातं, यूज केलं जातं. मग हे जे असतं हे काय सिंथेटिक रबर आहे, प्रोड्यूस बाय पॉलिमरायझेशन ऑफ क्लोरोप्रीन. क्लोरोप्रीन पासून काय केलं जातं ते मॅन्युफॅक्चर केलं जातं. इट हॅज अ गुड केमिकल स्टॅबिलिटी. त्याची केमिकल स्टॅबिलिटी पण जास्त असते. फ्लेक्झिबल ओव्हर वाईड टेम्परेचर रेंजेस. इट इज कलरलेस, रेजिस्टन्स टू सन, सनला पण रेजिस्ट करतं ते, क्लायमेट आणि ओझोन डिटोरिएशनला पण रेजिस्ट करतं. विच इज नथिंग बट निओप्रीन. लक्षात घ्यायचं, यावरती पण एक्झाम मध्ये MCQ विचारला जाऊ शकतो किंवा त्याच्या प्रॉपर्टीज वरती पण MCQ हा विचारला जाऊ शकतो. देन नेक्स्ट बघा, origin and history of neoprene. It was invented by a DuPont scientist in 1930. First name Duprene. It smells bad and was expensive. Problem were solved and was a success. A name was changed to neoprene. मग त्याचं पहिलं नाव काय होतं, ड्युप्रीन होतं, पण त्याचं त्यावरती केमिकल चेंजेस करून काय त्याचं कन्वर्जन कशामध्ये केलं, निओप्रीन मध्ये केलं आणि त्याचं नेमिंग काय चेंज होतंय, ड्युप्रीन पासून निओप्रीन मध्ये त्याचा नेम चेंज होतोय.
देन नेक्स्ट बघू निओप्रीन रिसायकलिंग, वेस्ट बरिंग टेक्निक, incineration, some branch to recycling process using old neoprene to create shoes, t-shirt. बघा निओप्रीन जे असतं ते काय रिसायकलेबल असतं. हा जो सिंबल असतो हा रिसायकलिंगचा असतो. मीन्स काय केलं जातं, जे पण प्रोडक्ट असतात ते काय केले जातात, रिसायकल केले जातात. एका प्रोडक्ट पासून दुसरे प्रोडक्ट हे मॅन्युफॅक्चर केले जातात. त्यामध्ये शूज येतात, टी शर्ट्स येतात, रेनकोट्स येतात. अशा प्रकारे काय केले जातं, ते मॅन्युफॅक्चर केले जातात. त्यानंतर बघा निओप्रीन कुठे कुठे यूज केलं जातं. इट युजेस इन लॅपटॉप स्लीव्स, लॅपटॉपच्या जे बॅग्स असतात त्यामध्ये ते यूज केलं जातं. वेट सूट मध्ये पण काय केलं जातं, जे अंडर वॉटर यूज केले जातात वेट सूट, त्यामध्ये पण ते काय केलं जातं, निओप्रीन यूज केलं जातं. त्यानंतर स्मॉल बोट्स, ज्या बोट्स असतात छोट्या बोट्स, त्यामध्ये पण काय केलं जातं, निओप्रीन हे यूज केलं जातं. त्यानंतर बूट्स जे असतात त्यामध्ये पण काय केलं जातं, निओप्रीन हे यूज केलं जातं. विच इज नथिंग बट सिंथेटिक रबर. बघा अशा प्रकारे सिंथेटिक रबर हे डिफरंट ज्या इंडस्ट्री त्यामध्ये यूज केले जातात. देन मग यावरून आपल्याला काय कन्क्लुजन मिळतंय, बोथ नॅचरल आणि सिंथेटिक रबर वरना, both natural and synthetic rubber is not widely used in the construction industry. मग construction industry मध्ये ते widely use केले जात नाही. However, it is mainly used in household and industrial products. Therefore, rubber industry have the bright future for rubber industry. म्हणजे रबर इंडस्ट्री ती काय कन्स्ट्रक्शन मध्ये यूज केली जात नाही किंवा ती जे यूज केली जाते की ती हाऊस होल्ड किंवा इंडस्ट्रियल प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग मध्ये ती यूज केली जाते. अशा प्रकारे दोन्ही पण नॅचरल रबर आणि सिंथेटिक रबर हे मोस्टली यूज केले जातात. जे सिंथेटिक रबर आहे ते मोस्टली ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री मध्ये यूज केले जातात. बघा रबर प्लांटला कशा प्रकारे स्लॅन्टिंग कट दिलेले आणि ते काय केले जातात, लॅटेक्स एक्स्ट्रॅक्ट केले जातात. अशा प्रकारे दोन्ही पण हे त्यापासून जे नॅचरल रबर आणि सिंथेटिक रबर आहे हे काय केले जातात, एक्स्ट्रॅक्ट केले जातं किंवा मॅन्युफॅक्चर केले जातात. मग आजच्या लेक्चरला आपण इथपर्यंतच पॉईंट बघू. रिमेनिंग जो टॉपिक आहे नेक्स्ट लेक्चरला आपण व्हॉल्कनायझेशन ऑफ रबर जो टॉपिक आहे तो बघणार आहोत. आज जो टॉपिक बघितला आपण सिंथेटिक रबर आणि नॅचरल रबर, त्याचे डिस्क्रिप्शन आपण टोटल बघितलं. तुम्हाला झालेला सर्व टॉपिक समजला असेल असं कन्सिडर करून आजचं लेक्चर आपण इथे स्टॉप करू. रिमेनिंग टॉपिक आपण नेक्स्ट लेक्चरला बघू. ओके, थँक्यू, गुड बाय.